नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे कृषी किंग ह्या यूट्यूब चॅनलमध्ये। जसं की तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलंच असेल, आज तुम्ही बघत आहात मित्रांनो एक कंट्रोल पॅनल। आता हे कंट्रोल पॅनल काय काम करते मित्रांनो, ज्या भागामध्ये थ्री फेज गेल्यानंतर टू फेज असते, त्या टू फेजवरती आपली थ्री फेजची मोटर कशी चालवायची, तर ते ह्या कंट्रोलवर आपण चालवू शकतो। आता तुम्ही म्हणसान आपण तर ते चुटका किंवा गट्टू चालवून लावून तर चालवू शकतो मित्रांनो, पण ते आपल्याला वारंवार ते वायर चेंज करावं लागतात। या सगळ्या गोष्टीमध्ये आपली मोटर म्हणजे तिथं मोटरला जळण्याची धोका जास्त असतो। त्याचप्रमाणे मित्रांनो, इथं आपण हे कंट्रोल पॅनल तयार केलं आहे। हे कंट्रोल पॅनल काय काम करणार की इथं एक बार सेटअप करून घेतला आपण, जसं की बघू शकताय। आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते डेमो दाखवते तुम्हाला। आता 5 HP मोटर चालते मित्रांनो आपल्या कंट्रोल पॅनलवरती। आता हे कंट्रोल पॅनल काय काम करणार, आपल्या मोटरला जेवढं व्होल्टेज पाहिजे, जेवढं अँपेअर पाहिजे तेवढंच देणार, आणि त्यामुळे आपली मोटर जळणार नाही। आता याच्यामध्ये आपण ॲटोसुद्धा दिलेलं आहे, इथं बघू शकतो हे ॲटो आहे। ॲटो म्हणजे मित्रांनो थ्री फेज गेल्यानंतर डायरेक्टली जेव्हा टू फेज येईन ते टू फेजवरती ॲटोली मोटर आपली इथं चालू होऊन जाते। अशा पद्धतीचा आपला ॲटो आहे मित्रांनो, म्हणजे याला कंट्रोल पॅनल म्हणतो आपण। आता कंट्रोल पॅनल 3 HP तर आपण 20, 25, 30 HP मोटरला देऊ शकतो। आता साधारण आपण तरी 15 HP दिलेले आहे, 15 HP पुढं तर आपण दिलेलं नाही सध्या तर, पण समजा 3 HP, 5 HP, 7 HP, 7.5 असेल त्या मोटर याच्यावर एकदम ओके चालतात, काहीच प्रॉब्लेम येत नाही। पॅनल घेण्यासाठी ह्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकतात। तर पॅनलचे रेट तुम्हाला तिथं सांगितले जातील। हा पॅनलमध्ये ॲटोली ॲटो दिलेला आहे, जसं की तुम्हाला बोललो थ्री फेज गेल्यानंतर टू फेजवरती आपली मोटर तिथं ॲटोमॅटिक चालणार, किंवा टू फेज गेला तर डबल थ्री फेज आली तर थ्री फेजवरती पण आपली मोटर ॲटोमॅटिक तिथं चालणार। आता जसं बघू शकता इथं 5 HP मोटर आहे, 5 HP मोटरसाठी इथं मी हे ट्रायल घेतो आहे, इथं बघू शकताय। अशा प्रकारे हा आपलं ॲटो जे कंट्रोल पॅनल मित्रांनो हे चालतं आहे, आणि हे आपल्याला कुरिअरद्वारे मिळणार मित्रांनो। फक्त याचे जे पेमेंट वगैरे जे आहेत आपल्याला पहिलेच करावं लागतं। सगळं काही इन्फॉर्मेशन तुम्ही फक्त या नंबरला व्हॉट्सअप करा, आणि व्हॉट्सअप केल्यानंतर फक्त आपल्याला बोलायचं आहे की आम्हाला टू फेज थ्री फेज कंट्रोल पॅनल पाहिजे। तू तुम्हाला तिथले तिथं जे सर्व इन्फॉर्मेशन भेटून जाईल की कोणत्या HP मोटरसाठी कोणची किती प्राईज आहे, सगळं तिथं आपल्याला कवर करण्यात येईल। तर मित्रांनो हे आहे असं प्रकारात आपलं, जसं की तुम्ही बघत आहात मित्रांनो, तुम्ही आता चालू करतो आहे। आता इथं हे चालू झाल्याच्यानंतर, आता स्विच चालू झाल्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही याच्यामधून जसं की हे प्रोसेस होती इथं बघू शकताय। याच्यामध्ये जे हे आपण कंट्रोलर दिलेले, कंट्रोलर ॲटोमॅटिक कोणत्या फेजमध्ये करंट नाही, कोणत्या फेजमध्ये करंट द्यायचं, हे सगळं ॲटोमॅटिक होऊन जाणार। त्यानंतर आपली मोटर तर ॲटोमॅटिक स्टार्ट करते। अशा पद्धतीत हा आपला कंट्रोल पॅनल आहे मित्रांनो। जसं की मी बोललो, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, आणि याची रेट वगैरे हे घरपोच येईन तुम्हाला। घरपोच म्हणजे जसं की घरी आल्यानंतर आता हे तुम्ही म्हणसाल याचे कनेक्शन आम्ही कसं करणार। तर मित्रांनो याचे कनेक्शन करण्यासाठी की आपली टेक्निकल टीम तुमच्या संग स्वतः संपर्क साधेल आणि कनेक्शन तुमच्याकडून करून घेईल। धन्यवाद।